डॉपलर इफेक्ट असं काय करताय बाळांनो? Change in frequency and wavelength. What is the concept of the Doppler effect? Change position of source. Yes, very good. There is a change in position. Because of that change in position, there will be what different? What changes occurs because there is a change in position? Position change केल्यामुळे तिथे काय Complete resonance. एनर्जी लेवल आवाज ब्रेक होतोय सर. एनर्जी लेवल काय होते? इन्क्रीज होते इन्क्रीज कोणाची? आणि रेस्पॉन्स दिसतो. Complete resonance. रेझोनन्स. सर तुमचा आवाज कट होतोय. तिथं बरं ठीक आहे, एनर्जी तिथं चेंज होते. मग का होते एनर्जी चेंज डॉपलर इफेक्ट मध्ये? व्हॉट वॉज द रिझन? जेव्हा तो येस ऑफ सोर्स कोर्स इट इज करेक्ट. जेव्हा तो बिकॉज सोर्स देर इज ए चेंज इन पोझिशन. ओके हां. येस यादव. जेव्हा तो सोर्स क्लोज जातो तेव्हा वेन सोर्स गोज लॉंग फ्रॉम द ऍब्सॉर्बर फ्रिक्वेन्सी डिक्रीज होते आणि व्हेलॉसिटी पण डिक्रीज होते. म्हणजे हा चेंज होतो. आवाज येत नाहीये. तुम्ही व्हेलॉसिटी चेंज चेंज झाल्यामुळं हा म्हणजे तो सोर्स जेव्हा ऍब्सॉर्बर पासून लांब जातो तेव्हा फ्रिक्वेन्सी आणि व्हेलॉसिटी डिक्रीज होते. ओके गुड गुड गुड. अजून कोण जरा फाईन फाईन सांगेल काय? फाईन काय होणार आहे? वेन सॉरी इट मूव्स टुवर्ड्स आवर ऍब्सॉर्बर. ओके, इमिटर आहे तो आपल्या ऍब्सॉर्बर कडे जेव्हा मूव्ह होतो तेव्हा तिथं ऍब्सॉर्बर जी गामा रेडिएशनची फ्रिक्वेन्सी एक्सपिरियन्स करतो ती फ्रिक्वेन्सी काय असते? जास्त असते. ओके, बिकॉज ऑफ द actually what happens, the number of frequency it is increases. नंबर काय तिथे झालेला आहे? इन्क्रीज झालेला आहे ना. ओके, and when it moves away from the absorber, our emitter, when it moves away from the absorber, what happens? There is a decay experienced by our absorber. बर, समजलं का? सर आवाज कट होतोय. कट होतोय? ठीक आहे. डेलीच प्रॉब्लेम व्हायला लागलाय का आता आवाजाचा? त्याच्यानंतर इन्स्ट्रुमेंटेशन स्टार्ट केलं होतं. इन्स्ट्रुमेंटेशन मध्ये काय काय बघितलं होतं? डिटेक्टर Detector, sample. डिटेक्टर सॅम्पल डायरेक्ट मॉसबेट ड्राईव्ह Mosber drive, हा collimator, sample detect. हा पटकन मॉसबेट ड्राईव्ह कॉलिमेटर सॅम्पल अँड डिटेक्टर. तर हा ते झाले की ते काय झाले आपले इन्स्ट्रुमेंटेशनचे पार्ट आले ना. पण मॉसबर ड्राईव्ह मध्ये काय करतोय आपण ऍक्च्युली ते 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 सोर्सची मुवमेंट Cooling चेंज करतो करतो. सोर्सला. सोर्सची मुवमेंट हा चेंज काय करतोय? सोर्सची मुवमेंट चेंज करतो. पोझिशन आहे ती आपण काय करतो? पुढं मागे करतो. तर ऍक्च्युली तिथे काय केलं जातं? तो जो आपला सोर्स
हा काय केला जातो, एका स्क्रू वरती फिट केला, म्हणजे स्क्रू वरती फिट केला की तो स्क्रू काय केला जातो, फक्त पुढं मागे काय केला जातो, मूव्ह केला जातो. ठीक आहे. ओके, आवाज आहे का रे क्लिअर? पण काय झालं, ब्रेक होतोय सर मधून. मधून अजून पण ब्रेक होतो. एकच मिनिट मी कनेक्ट करतो. ओके. ओके, मॉसबर्ड ड्राय नंतर त्याच्यानंतर दुसरा कोणता पार्ट होता, कॉलिमेटर ना. व्हॉट इज द फंक्शन ऑफ हो सर. कॉलिमेटर? कॉलिमेटरचं काय फिल्टर ऑफ फंक्शन? फिल्टर ऑफ गॅमा नॉन रे. पॅरलल फिल्टर गॅमा रेजला फिल्टर आउट गॅमा रेज. गॅमा रे तर काय गॅमा नॉन पॅरलल फिल्टर ऑफ गॅमा रेज. नॉन पॅर. करतो? फिल्टर करतो की नॅरो करतो? फिल्टर. नॅरो. इंटेन्सिटी करतो गॅमा रेडिएशन. नॅरो. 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 ओके, कसा नॅरो करतो, फंक्शन त्याचा? Filter out non-parallel gamma radiation. येस, व्हेरी गुड. जे नॉन पॅरलल जे गामा रेडिएशन्स आहेत त्यांना तो काय करतो, फिल्टर आउट करतो किंवा साईडला काढतो. ठीक आहे. ओके, मोबाईल वरून कनेक्ट होतो, एकच मिनिट, जस्ट मिनिट. हॅलो, येतोय का आवाज, येतोय? हो हो येतोय सर. सर. ओके, व्हेरी गुड. आता आहे ना क्लिअर, आहे का आवाज आता? हो. ठीक आहे. स्क्रीन शेअर करतोय. ओके, डिटेक्टरचे 2 टाइप्स पण बघितले होते, ते पण सांगा जरा, कोणते कोणते होते? डिटेक्टरचे 2 टाइप्स. हॅलो, हा सर. ओके, स्क्रीन विजिबल आहे का बघा? येस सर. हो सर. The screen is visible. हो सर. हो सर. Good. The Doppler effect we have seen previously. Now we'll see the instrumentation. Okay, instrumentation. Previous first part we have seen. See, this is the simple instrumentation.
It includes the three important parts, main parts or components. First one, it is a source, and that source, it is placed on a Mossberg drive. Okay, what is a Mossberg drive? Okay, our source, it is fitted onto the screw. एका स्क्रू वरती तो काय केलेला असतो, फिट केलेला असतो. ओके, तो स्क्रू काय असतो, फॉर एक्झाम्पल ओके, असा स्क्रू असेल. हा स्क्रू काय केला जातो, रोटेट केला जातो. स्क्रू रोटेट केला की त्याची जी मोशन आहे ती काय होणार आहे, पुढं आणि मागं होणार आपल्या सोर्सची. आणि सोर्सची जी मोशन पुढं मागं झाली की तिथे काय होणार आहे, डॉपलर इफेक्ट होणार. बरोबर आहे. त्याच्यानंतर एक कॉलिमेटर and a detector. Okay, now we will see the one by one parts, important parts. Instrumentation for Mossberg. The possible arrangement of instrument, it is like this. See the two possible arrangements. First arrangement and second arrangement. This is our first arrangement. Okay, what is the difference in between these arrangement? Can somebody tell me? Detector change. Detector. डिटेक्टरची जागा change. Position of detector. Position of detector. The position of detector, it is changed. Okay, in first and in second. Now what happens in first? What happens? What is the position of detector? Parallel to the sample. कुठं It is placed here to in parallel to the sample. पॅरल टू सॅम्पल. बर, पॅरल नाही म्हणता येणार बा. सॅम्पल मधून रेज पोझिशन ऑफ पास डिटेक्टर, झाल्या. येस, इट इज बिहाइंड आवर सॅम्पल. काय म्हणायचं, बिहाइंड आवर सॅम्पल. अँड द सेकंड, इट इज अबोव आवर सॅम्पल. सॅम्पलच्या अगोदर येणार आहे तिथं. ठीक आहे. दीज आर द टू पोझिशन्स. The Mossberg drive, it is used to move the source relative to the sample, as we have already discussed. Then another part, it is our source, and the common source, generally used source, it is a cobalt 57. Okay, it is a source of gamma ray emission. Source of gamma ray emission. The next one, it is a collimator. It is used to narrow the gamma ray, or similarly, we can say that it is used to reduce or expel non-straight or non-parallel gamma rays. जे काही नॉन पॅरलल्स आहेत गामा रेज, त्यांना हा काय करतो, काढून टाकतो, एक्सपेल करून टाकतो. ठीक आहे. वन बाय वन we'll see the sample. Okay, what are the conditions our sample it must be fulfilled? We'll see that conditions. See, sample, it contains the material which is being analyzed. A sample, it must be in solid phase. Okay, sample ची जी फेज आहे ती कोणती पाहिजे, तर सॉलिड फेज पाहिजे. ओके, एक कंडिशन आहे. इट मस्ट बी इन क्रिस्टलाइन फॉर्म और क्रिस्टलाइन स्ट्रक्चर. जे आपलं सॅम्पल आहे ते कोणत्या फॉर्म मध्ये पाहिजे, क्रिस्टलाइन फॉर्म मध्ये पाहिजे, अमॉर्पस मध्ये नकोय. ओके, क्रिस्टलाइन असेल तरच तिथे काय केलं जाणार आहे, ते डिटेक्ट केलं जाणार आहे किंवा मेजर केलं जाणार आहे. नेक्स्ट आहे, युजली इट रिक्वायर्स ए लार्ज अमाऊंट ऑफ सॅम्पल. याच्यासाठी लागणार जे सॅम्पल असतं ते जरासं जास्त सॅम्पल लागतं. ओके, जास्त का लागतं, तर आपल्याला माहिती आहे गामा रेडिएशन जे आहे त्यांची एनर्जी जरासं जास्त आहे ना, वेवलेंथ कमी, एनर्जी जास्त आहे. ओके, मग त्याच्यामध्ये जे होणारे इंटरॅक्शन्स आहेत ते पण खूप जास्त होतात, म्हणजे रेडिओ ऍक्टिव्हिटी पण जास्त आहे. म्हणून जे सॅम्पल लागतं ते सॅम्पल जरासा लार्ज अमाऊंट मध्ये किंवा एक्सेस क्वांटिटी मध्ये लागतं. नेक्स्ट आहे, sample applied as a thin layer onto the sample holder and then it is irradiated. Okay, फर्स्ट काय केलं जातं, सॅम्पल एका थिन सॅम्पल होल्डर वरती किंवा एका थिन सबस्ट्रेट वरती काय केलं जातं, डिपॉझिट केलं जातं किंवा ऍब्सॉर्ब केलं जातं. आणि ते केल्यानंतर मग त्याच्यावरती गामा रेडिएशन्स काय केले जातात, इरॅडिएट केले जातात आणि मग पुढचे मेजरमेंट्स. ठीक आहे. नेक्स्ट बघूया डिटेक्टर्स. ओके, ना डिटेक्टर्स, दीज आर इम्पॉर्टंट पार्ट्स ऑफ एनी इन्स्ट्रुमेंट. कोणतं जरी इन्स्ट्रुमेंट घेतलं
तर त्याच्यासाठी डिटेक्टर हा खूप महत्वाचा असतो आणि डिटेक्टर वरतीच जवळपास त्या इन्स्ट्रुमेंटची कॉस्टिंग जी असते ते ठरली जाते. द चॉईस ऑफ डिटेक्टर इट इज डिपेंड अपॉन द गामा रे एनर्जी. गामा रेडिएशन जे आपण यूज करतोय सोर्स पासून येणारे त्यांची जी एनर्जी आहे त्या एनर्जीवरती डिटेक्टरचा आपण कोणता यूज करायचा हे ठरलं जातं किंवा हे ठरवतो आपण. इट कॅन नॉट बी सीन using traditional examination methods of electromagnetic radiations. ट्रॅडिशनल ज्या मेथड्स आहेत लक्स मीटर म्हणा किंवा या आहेत त्यांना आपण गामा रेडिएशन्स डिटेक्ट करू शकत नाही किंवा मेजर करू शकत नाही. ओके, फॉर दॅट पर्पज वी हॅव टू यूज अ स्पेसिफाईड और स्पेसिफिक डिटेक्टर. Detector it observe the effect of gamma rays onto the material that absorbs them. Okay, we all know what is the mechanism happening in this Mossberg spectroscopy. The gamma rays are coming, they interact or does not interact with our sample, and whatever the remaining gamma rays are going towards the detector, that rays are detected by using our detector. Okay, means it simply observe whether our sample it absorbs or not, whether our sample absorbs or not gamma radiations. Okay, then resonance detector, these are also another kind of detector which we generally use. We will see two types of detector generally used in regular instruments. The distance and angle of detector, it is crucial to the Mossberg spectroscopy. As already we have seen the two positions of detector. The first position that was behind our sample. Okay, first position it is behind our sample, and second position of detector that was changed. Okay, there are two types of detector that generally used. The first one it is a gas field detector, and second one it is a scintillation counter detector or scintillation detector. Scintillation detector, as we all know, there is a use of photomultiplier tube. Okay, first we will see the gas field detector. Can somebody tell me what is the function of gas field detector? Any guess? I think we have seen this type of detector in nuclear chemistry. Yes, please. Gas field detector, what will happen? Am I audible? आवाज येतो ना मुलांनो? होय. हो सर. ओके, आता काय नाही, आता काय कट वगैरे होत नाही ना आवाज? नाही. गुड. मग द्या ना आन्सर, मग काय आन्सर देत नाही काय नाही, नुसतं तुम्ही ऐकत बसता. आयोनायझेशन ऑफ गॅस. व्हेरी गुड, नाईस. आयोनायझेशन ऑफ गॅस, व्हेरी गुड व्हेरी गुड. काय होणार आहे तिथं? आपण गॅस फिल केलेला असणार आहे आणि त्या गॅस फिल केल्यानंतर त्याच्यावरती गामा रेडिएशन्स काय होणार आहेत, बंबार्ड होणार आहेत, इंटरॅक्ट होणार आहेत आणि मग त्या गॅसचं काय होणार, आयोनायझेशन होणार. आणि ते आयोनायझेशन झाल्यानंतर तिथे जे आयन्स तयार होत आहेत ते आयन्स काय केले जाणार आहेत, तिथं मेजर केले जाणार आहेत. ठीक आहे. See, this is the gas field detector. See the position or arrangement of this gas field detector. There is an ionization chamber. Okay, and that ionization chamber, it is filled with a gas. It is filled with a gas. Similarly, there are two poles, positive and negative terminals. Okay, we will see. It consisting of a cylindrical metal shell, and it is called as a cathode. It is a metal shell or cylinder. That cylinder, as it is used as a cathode. As it is used as a cathode. It is about 10 centimeter long and 2 centimeter in a diameter, and it is filled with a gas, suitable gas. त्याच्यामध्ये कोणता एक गॅस फिल केला जातो, त्याचे पण वेगवेगळे टाइप्स आहेत. It depend upon that detector. Okay, but see the position, sorry, size of our cylinder or detector.
It is 10 centimeter long and 2 centimeter in a diameter. There is a fine metal wire and which acts as anode. Okay, fine metal wire which acts as an anode. It is running along the shell axis and it is electrically isolated from the shell. ओके, तो जो कंटेनर आहे, तो जो सिलेंडर आहे, त्याला टच न करता एक मेटल वायर काय केली जाते, ते चेंबर मध्ये आतमध्ये सोडली जाते. ठीक आहे. आणि ती जी मेटल वायर आहे ती ऍज अ कॅथोड म्हणून तिथे यूज केली जाते. म्हणजे तो कम्प्लीट सिलेंडर आहे, सॉरी कम्प्लीट सिलेंडर आहे, तो आहे कॅथोड. आणि जी मेटल वायर दिलेली आहे ऍट द सेंटर जी सोडलेली आहे, ओके, इट ऍक्ट्स ऍज अ एनोड. ओके, हे दोन्ही पण यूज केलं जातं. Now see, one end of the cylinder, it is covered with a window of high transparency to the ray. ओके, तो जो सिलेंडर आहे, ओके, ते एका साइडने काय केलेलं असतं, एका विंडोनं कव्हर केलेलं असतं. ओके, जनरली यूज्ड इट इज ए सिलिका or barium window. Silica window, it is generally used. Okay, what happens that silica window, it allows only gamma radiations to pass through that window. Okay, means what happens, the gamma radiations, they will pass from that window and there is a presence of gas in that chamber or cylinder. The gas ions or gas molecules, they get ionized. And whenever they ionized, there is a formation of charge, and that charge, it is detected by using the anode. And anode, it is a wire which was placed in that cylinder. Okay, you can understand in best way by using this figure. Okay, see carefully. Okay, you can zoom it in your mobile also. See, from here our gamma radiations or gamma rays are coming. Okay, and see here it is a window. Can you see that? Here it is a window. Okay, and that window, it allows only the gamma radiations into that chamber. Okay, the chamber, it is made up of a cathode. चेंबर जो आहे तो कम्प्लीट काय आहे, कॅथोडच यूज केलेला आहे. ऍज अ कॅथोड मेटल पासून यूज केलेला, तयार केलेला असतो, बट इट इज अ कॅथोड. अँड सी at the center there is a wire. Here it is shown. That wire, it acts as an anode. Okay, and to fill that wire, there is a insulating material used. ओके, त्याच्यासाठी बघा इन्सुलेटिंग किंवा इन्सुलेटिंग मटेरियल काय केलेलं तिथं यूज केलेलं आहे. डायरेक्ट वर्किंग बघूयात आपण. When a ray photon enters the tube through a thin window, it is absorbed by an atom of a gas and it causes a photoelectron to be ejected. ओके, तिथे काय होतात तर फोटो इलेक्ट्रॉन्स काय होतात, जनरेट होतात किंवा इजेक्ट होतात. The photoelectron loses its energy by ionizing other gas atom. जे काय फोटो इलेक्ट्रॉन्स तयार झालेले त्या रेडिएशन्समुळे, त्या रेजमुळे, ओके, ते काय होतात, त्यांची एनर्जी काय करतात, लूज करतात. ओके, the released electrons are attracted to the positively charged tungsten wire, which is our anode, which is filled or which is fitted at the center of that cylinder. सिलेंडरच्या सेंटरला तो फिट केलेला आहे ना, बरोबर आहे. त्याच्याकडे ते काय होणार आहेत, आयन्स अट्रॅक्ट होणार आहेत. त्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज आहेत आणि इलेक्ट्रॉन्स आयोनायझेशन झालेलं आहे ना गॅसचं, ते काय झाले, निगेटिव्हली चार्ज आहेत. मग निगेटिव्हली चार्ज गॅस आयन्स अँड पॉझिटिव्हली चार्ज किंवा पॉझिटिव्हली एनोड टर्मिनल, ओके, हे काय होणार आहेत, अट्रॅक्ट होणार आहेत आणि तिथे काय तयार होणार आहेत, पल्स तयार होणार आहेत, पल्स. द कलेक्टेड चार्ज मीन्स द साइज ऑफ द पल्स and it is proportional to the energy of the incident photons. Hence, this detector, it is also called
or also known as a proportional detector. ओके, जे काही नंबर ऑफ रेज आलेले आहेत तेवढे तिथं नंबर ऑफ काय होणार आहेत, इलेक्ट्रॉन्स तयार होणार आहेत, चार्ज तयार होणार आहेत. ओके, मीन्स दॅट नंबर ऑफ चार्ज इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द एनर्जी. एनर्जीशी डायरेक्ट काय आहे ते प्रोपोर्शनल आहे. ठीक आहे, जेवढे तिथे चार्ज किंवा जेवढा तिथं करंट म्हटलं तरी चालेल, जेवढा तिथं करंट मिळणार आहे आपल्याला तो कोणाशी डायरेक्टली प्रोपोर्शनल असणार आहे, तर आपले गामा रेडिएशन बरोबर. क्लिअर आहे, समजला गॅस फील्ड डिटेक्टर? समजला का सर्वांना? हो सर. हो सर. येस सर. हो सर. ओके, काय डाऊट आहे का? काही डाऊट आहे का? ओके, काही डाऊट नाही ना गॅस फील्ड डिटेक्टर? नाही सर. थोडा सिंपल आहे एकदम. गॅस फिल केला, नो सर. एक आहे आणि त्या विंडो पासून रेज ट्रान्समिट झाल्यानंतर काय होणार आहे तिथं? ओके ओके गुड. Second detector is called scintillation detector. Scintillation detector. Look at the animation carefully. What is happening? इन scintillation detector झालेला आय थिंक हा पण आहे का, कोणाला माहिती आहे scintillation detector? Okay. In scintillation detector, what happens? The instead of X-rays, just a crystal to fluorescence. Okay, the generally used crystal. It is a sodium iodide. Sodium iodide, and it is doped with a 1% thallium. It is doped with a 1% thallium. It is generally used the crystal, and that Sir. crystal it produces the scintillations or it undergoes the fluorescence. Yes. स्लाइड Hello? दिसते, प्रिव्हियस स्लाइड दिसते गॅस फील्डची, सेंटिलेशनची नाही दिसत. Hello? हो सर. हॅलो, हा सर, स्लाइड चेंज करा. गॅस गॅस फील्ड डिटेक्टर. डिटेक्टरची स्लाइड काय दिसतीये, झालं त्याचं? गॅस फील्ड डिटेक्टरची स्लाइड दिसतीये. काय डाऊट आहे का त्याची? सर सेंटिलेशन डिटेक्टरची नाही दिसत आहे स्लाइड, गॅस फील्डची दिसते. स्लाइड चेंज केलेली का? हा स्लाइड हा नाहीये का? दिसते. सर सर दिसते सर. पण ती पुढची ना दिसते सर आता. आपल्याला जी दाखवायची नाहीये ना इथं, ही नाही ना, याच्या आधी एक स्लाइड आहे. ओके, एक स्क्रीन शेअर करतोय मी इकडं. ओके, ती दिसते पण ती नाहीये दाखवायची आपल्याला. ही दिसते का स्क्रीन? एक स्क्रीन दुसरी एक हो सर. हो सर. दिसते ना, त्याच्यात अॅनिमेशन दिसते का? हो. हो दिसतंय अॅनिमेशन. हो सर. हो. ओके, नाईस नाईस नाईस. ओके ओके, बघून घ्या अॅनिमेशन, बघून घ्या व्यवस्थित. काय होतंय रे? फ्रॉम द टॉप देर इज अ रे इज कमिंग. वरून बघा रे येतोय, इथून रे आल्यानंतर काय होतो, सिंटिलेशन तयार होतो आणि पुढे जे आहे ती फोटो मल्टायर ट्यूब आहे. त्या फोटो
मल्टिप्लायर ट्यूब मध्ये काय होतं तर त्याचं मल्टिप्लिकेशन होतंय. काय होत आहे? मल्टिप्लिकेशन होत आहे. दिस इज द सिंपल function of okay, we will see in scintillation detector the incident x-rays cause a sodium iodide which is doped with a 1% thallium. Sodium iodide which is doped with a 1% thallium. A flash of light, or we call it as a scintillation, it is produced in that crystal for every ray photon absorbed. Okay, whatever the number of photons get absorbed, that photon it get converted into a flashlight or scintillation. तिथे एक स्पार्क म्हटलं तरी चालेल, एक scintillation तिथे तयार होतं. The amount of light emitted, it is directly proportional to the ray of intensity or intensity of ray, and it can be measured by a photomultiplier. Whatever the number of scintillations or number of rays are produced from that crystal, it is directly proportional to the gamma ray intensity. Okay, and that rays, these are measured or detected by our photomultiplier tube. The size of the pulse, it is proportional to the energy of the ray photon absorbed. ते पल्सची जी साईज असणार आहे ते कशावरती डिपेंड असणार आहे तर आपले जे रेज आहेत गामा रेज त्यांच्या एनर्जीवरती किंवा त्या एनर्जीला काय असणार आहेत प्रोपोर्शनल असणार आहेत. ठीक आहे, स्लाइड दिसते ना आता अशी तुम्हाला? हो सर. हो सर, दिसते. येस सर. ओके, आपण असंच कंटिन्यू करूयात मग. सर ते अॅनिमेशन परत दाखवता का? ओके ना, असं परत दाखव. हा ठीक आहे, बघा दिसतंय? दिसतंय का? नाही. वरून रे येतोय. नो. मग अशी दिसत होतं, आता दिसते ना. म्हणजे हे दिसतंय का? स्लाइड तरी दिसतंय का? हो सर. हो, स्लाइड. स्लाइड दिसते. अॅनिमेशन फक्त नाही दिसत. स्लाइड फक्त नाही दिसत म्हणजे? स्लाइड दिसतीये, दिसते, अॅनिमेशन पण ते अॅनिमेशन होताना दिसत नाहीये. ओके ओके ओके, ते बहुतेक आता ते नेटवर्कच्या स्पीडमुळे तसं मे बी असू शकतं. ठीक आहे, बघा बरं आता दिसतंय का? एकदम पुन्हा एकदा शेअर करतो. ओके, आता दिसतंय का बघा अॅनिमेशन? हा, दिसतंय. हा हा हा. दिसतंय का? हो हो हो. आहे, दिसतंय. वरून बघा रे येतोय, मग तिथं सिंटिलेशन किंवा तिथं स्पार्क किंवा त्याला फोटॉन म्हटलं जातं, तो तिथं तयार होतो. आणि जसा खाली खाली येईल ना तसं त्याचं काय होतंय बघा, मल्टिप्लिकेशन होत आहे. ते बघूयात आपण. फोटो मल्टिप्लायर ट्यूबचा जो पार्ट आहे तो बघूया, तो काय याच्यामध्ये दिसतोय. ओके, आता ही दिसते ना स्क्रीन? हो दिसते सर. Okay, this is our photomultiplier tube. Okay, see what happens. I will show you what is actually happening in this photomultiplier tube. See, from here our rays are coming. Okay, this is our scintillator which is made up of sodium iodide, NaI, sodium iodide. Okay, and because of that, whenever the gamma radiations are coming, there is a formation of scintillation or flashlight. इथे एक फ्लॅशलाईट तयार होते आणि ती फ्लॅशलाईट काय होते तर या फोटो मल्टिप्लायर ट्यूब मध्ये काय होते, आतमध्ये जाते. आता फ्लॅशलाईट फोटो मल्टिप्लायर ट्यूब मध्ये आले की मल्टिप्लायर असतो, त्याचं काय असतो, एक फंक्शन असतं काय
की जेवढे ते नंबर ऑफ यांना काय म्हटलं जातं तर डायनोड्स म्हटलं जातं. यांना काय म्हटलं जातं डायनोड्स. इथं नाव दिलेलं नाहीये. डायनोड्स. आता या डायनोड्स मुळे काय होतं की प्रत्येक डायनोड्सला वेगवेगळा करंट वेगवेगळं पोटेन्शियल अप्लाय केलेलं असतं आणि त्याच्यामुळे काय होतं तर हे जे रेज आलेले आहेत किंवा हा जो सिंटिलेशन आलेला आहे, हा जो फ्लॅश लाईट आलेला आहे, त्याचं काय होत जातं मल्टिप्लिकेशन होत जातं. म्हणजे एक आला होता, एकचे किती होतात 2 होतात, बरोबर आहे. 2चे पुन्हा पुढे गेले की 3 होतात, 3चे 4 होतात, आहेत का 4, 4चे 5, 5चे 6 आणि ऍट द एंड काय होतं ते तर लार्जर अमाऊंट ऑफ इंटेन्सिटी तिथं मेजर केली जाते. लार्जर अमाऊंट ऑफ इंटेन्सिटी किंवा फ्लॅशलाईट तिथं किंवा इन द फॉर्म ऑफ पल्स, पल्स म्हटलं तरी चालेल. ओके, हे मेजर केलं जातं. मग व्हॉट एव्हर द एनर्जी ऑफ दॅट पल्स इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू एनर्जी ऑफ आवर गामा रेज. तेवढीच आपली गामा रेजची काय असणार आहे एनर्जी असणार आहे. मग या बेसिसवरती काय केलं जातं ते फायनल केलं जातं की त्याची एनर्जी किती आहे जे गामा रेडिएशन्स इरॅडिएट झालेले आहेत किंवा जी गामा रेडिएशन्स इथे डिटेक्ट केलेले आहेत. Okay, this is the very simple function of scintillation detector. Okay, what is mean by scintillation? Scintillation means it is just a flashlight. Scintillation means it is just a flashlight. Okay, is there any doubt? काही डाऊट आहे का बघा. समजलं का scintillation detector? हॅलो. हो सर. हो सर. हो सर समजला. हो सर. हॅलो. हा येतोय ना आवाज येतोय ना. हो सर येतोय. येतोय. समजलं. हो ओके सर. ओके गुड गुड. ठीक आहे. ओके, now we'll see the usefulness of Mossberg spectrum. ओके, आता ऍक्च्युअली इन्स्ट्रुमेंटेशन बघितलेलं आहे, त्याचं वर्किंग पण आपल्याला समजलेलं आहे, कसं वर्किंग होतंय ते समजलेलं आहे ना सर्वांना. इन्स्ट्रुमेंटेशन आणि वर्किंग याच्याबद्दल काय डाऊट आहे का रे कोणाला. नाही काय हॅलो. सर डाऊट. नाही डाऊट सर. इन्स्ट्रुमेंटेशन आणि वर्किंग याच्याशी रिलेटेड काही डाऊट आहे का कोणाला. ओके ठीक आहे ठीक आहे. ओके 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 नाही सर. चालेल. ओके, वी विल प्रोसीड. नाउ वी विल सी द युजफुलनेस ऑफ दिस मॉसबर्ग स्पेक्ट्रम. ओके, या मॉसबर्ग स्पेक्ट्रम मध्ये काय काय होतं किंवा त्याच्यापासून आपण काय काय इन्फॉर्मेशन मिळवू शकतो. ठीक आहे. ओके, युजफुलनेस. द इलिमिनेशन ऑफ रिकॉइल लिव्स सायंटिस्ट विथ अ हायपरफाईन इंटरॅक्शन. ओके, आता तिथे रिकॉइल जे आहे ते रिलीज केलेलं आहे आपण किंवा रिकॉइल काय केलेलं आहे लेस केलेलं आहे. पण त्या रिकॉइल मुळे पुढे काय होतं तर हायपरफाईन इंटरॅक्शन तयार होतात. काय म्हटलेलं. सर प्रिव्हियस स्लाइड हॅलो. दिसते. प्रिव्हियस स्लाइड दिसते. हॅलो. हॅलो. सर नेक्स्ट स्लाइड दिसत नाही. या स्लाइड दिसतीये. हॅलो. हा प्रिव्हियस मागची स्लाइड दिसते, नवीन स्लाइड दिसत नाही. काय दिसत नाहीये. सेंटिलेशनची स्लाइड. सायंटिलेशन डिटेक्टरची स्लाइड दिसतीये. पुढे गेलं नाही का. हा पुढची नाही स्लाइड नाही दिसत गेली. नाही. पुढची स्लाइड दिसत नाहीये. बर बर.
ठीक आहे, आता दिसतंय कसं आहे? हो सर. हो दिसते सर. ओके. हा सर. Usefulness of Mossberg spectrum. Usefulness of Mossberg spectrum. We will see the uses of this Mossberg spectrum. The elimination of recoil, it leaves the scientist with the hyperfine interaction. Okay. Recoil आपण काय केलेलं आहे तिथे लेस केलेला आहे, किंवा आपण काय केलेलं आहे तो रिकॉइल फ्री केलेला आहे किंवा इलिमिनेट केलेला आहे. पण तो रिकॉइल जो आपण फ्री केलेला आहे त्याच्यामुळे काय झालेलं तिथं तर हायपरफाईन इंटरॅक्शन तयार झाले. आता हायपरफाईन इंटरॅक्शन कशामुळे तयार झाले तर डॉपलर इफेक्ट मध्ये बघितले तर वेगवेगळे फ्रिक्वेन्सी तिथे काय झाली तर इन्क्रीज झाली होती ना, नंबर ऑफ फ्रिक्वेन्सी. ओके. आता त्याच्यामुळे काय होतं की जसं आपण स्टेट्स बघितल्या होत्या की जसं आपण वेगवेगळ्या एनर्जीच्या लेवल्स बघितल्या होत्या तशाच इथं पण काय होतं हॅलो सर, आवाज येत नाहीये. हॅलो. येत नाहीये ना आवाज? नाही आवाज नाही येत. नाही येत आवाज कोणाला. आवाज येतोय का बाळांनो? हो सर. हो सर. तसेच नाही. कसं रे करायचं हे? Okay, this this
ओके, स्क्रीन दिसते का? दिसते सर. दिसते सर. हो. Usefulness is observed. Screen दिस. हॅलो, मला आवाज येत हो सर नाही? सर दिसते स्क्रीन सर. दिसते पण तुमचा आवाज ब्रेक होतोय. Major nuclear interactions which are observed. One, it is isomer shift, and third one, it is a magnetic splitting. These are called the hyperfine interactions. These small interactions or very small energy levels. These hyperfine interactions are what are जे hyperfine interactions होत. त्याच्यावरूनच आपल्याला जी इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे. ओके, तर फर्स्ट आयसोमर शिफ्ट. ठीक आहे सर आवाज ब्रेक होतोय. ठीक आहे, आपण आयसोमर शिफ्ट नेक्स्ट टाइम बघूयात. ओके, त्याच्या आधी आयसोमर शिफ्ट आपल्याला आय थिंक झाला असेल. तुम्हाला सांगेल शिफ्ट काय होतंय त्याच्यामध्ये. आयसोमर शिफ्ट येस. बाय आयसोमर शिफ्ट काय होतं नक्की. UV-IR-NM त्याच्यामध्ये झालेलं आहे का? हॅलो. हो सर. हो सर. UV-IR-NMR त्याच्यामध्ये कुठे तुम्हाला झालेले ना आयसोमर? काय आहे त्याच्यामध्ये सांगेल का कोण? हॅलो. स्पेक्ट्रल लाईन. हा बरोबर ॲटॉमिक हा हॅलो. होतं काय त्याच्यामध्ये? बरोबर आहे की स्पेक्ट्रम मध्ये होत आहे, पण आयसोमर शिफ्ट मध्ये ऍक्च्युली होतं. आयसोमर शिफ्ट मध्ये होतं काय नक्की? रिप्लेसमेंट होतो ना वन न्यूक्लियस. चेंज इन पोझिशन ऑफ पी. त्याची पोझिशन काय होते? चेंज होते. अँड व्हाय इट इज हॅपनिंग दॅट चेंज इन शिल्डिंग इफेक्ट आहे तो तिथं कमी किंवा जास्त होतो. त्या पीकची जी पोझिशन आहे ती काय होते? थोडीशी शिफ्ट होते. पॉझिटिव्ह शिफ्टिंग असेल किंवा शिफ्टिंग होतं. ठीक आहे. नेक्स्ट लेक्चर, पुढच्या लेक्चरला आपण बघूयात आयसोमर इफेक्ट. ठीक आहे. डाऊट असेल तर बघा, विचारून घ्या.